जात्रा धार्मिक विधी प्रमाणे जी 7 जानेवारी स्टार्ट झाली ती आज काबार झाला। या 4 दिसांक आम्ही देवीची वेगवेगळ्या रथांतून प्रोसेशन काढले, ज्यात महारथातून आज शेवटची प्रोसेशन आहे। या जात्रेक हजारशा लोकांनी उपस्थिती लायिल्ली आणि जो आम्ही महाप्रसादाचो अरेंजमेंट करता ताजो खूबशा लोकांनी लाभ घेतला। ही जात्रा एकदम पीसफुली जाली विदाउट एनी अनटुवर्ड्स इन्सिडेंट। I thank district administration, especially police department, fire force for their assistance. जे आमचे हजारो भाविक आसा ह्या देवीचे तेंचे कडेन अपील करता जे आमचे सप्तकोटेश्वर देवस्थान इनकम्प्लीट आहा तें कंप्लीट करपाक तेंच्यांनी हातभार लावपाक जाय।